हाय फ्रेंड्स, आम्ही निघालो आहोत भुगाव येथे तन्मन आयुर्वेदिक सेंटरला भेट देण्यासाठी। हे एक आयुर्वेदिक रिसर्च सेंटर आहे। येथे विविध प्रजातींच्या गायी, म्हशी, लाकडी घाणा तसेच दुधापासून बनवलेले विविध पदार्थ देखील मिळतात। येथे पंचकर्म आयुर्वेदिक ट्रीटमेंट सुद्धा केली जाते। येथे शेतीसाठी उपयुक्त असा गांडूळखत प्रोजेक्ट देखील सुरू केला आहे। हा नुकताच लावून झालेला बेड आहे। हा प्रोसेसमध्ये असणारा खताचा बेड आहे। हे तयार झालेले गांडूळ खत आहे। या खताचे शेतीसाठी भरपूर सारे फायदे आहेत। गांडूळ खत म्हणजे शेतीसाठी जणू वरदानच। या ठिकाणी भरपूर साऱ्या फळांच्या बागा देखील आहेत। अशा प्रकारे आज आम्ही पूर्ण दिवस निसर्गाच्या सानिध्यामध्ये घालवला। येथे येऊन आम्हाला खूप साऱ्या गोष्टी पाहायला, अनुभवायला मिळाल्या।